हॅलो नमस्कार। तर मग आज तुम्ही सगळेच खूप खुश असणार यात काहीच शंका नाही, कारण चंद्रानंतर भारत आता थेट सूर्यावर झेपावलाय। इस्रोच्या आदित्य L1चं लॉन्चिंग अगदी काही वेळापूर्वीच यशस्वी झालंय। आपल्या श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतरिक्ष केंद्रातून PSLV रॉकेटद्वारे हे लॉन्चिंग झालंय। L1 सूर्याच्या कक्षेच्या भोवती फिरत राहणार आहे। याआधी फक्त नासा, युरोपियन स्पेस एजन्सी, जर्मन एरोस्पेस सेंटर यांनीच या सौर मोहिमा केल्या आहेत। त्यानंतर आता भारतानं यामध्ये आपला झेंडा रोवलाय। या मोहिमेत आपण आपल्याला दिसणाऱ्या सूर्याच्या भागाचा, सूर्याच्या बाहेरचा जो भाग आहे त्याचं वातावरण काय आहे, सूर्याचं चुंबकीय क्षेत्र काय असणार आहे, अशा अनेक गोष्टींचा अभ्यास करणार आहोत। जागतिक बुद्धिबळ क्रमवारीत पहिल्या 20 मध्ये भारताच्या 3 बुद्धिबळपटूंची वर्णी लागली आहे। यामध्ये आपला विश्वविजेता विश्वनाथन आनंद याला टक्कर देणाऱ्या D गुकेश यानं आपल्या गेल्या काही महिन्यातील कामगिरीच्या जोरावर 8व्या स्थानावर झेप घेतली आहे। नुकताच झालेल्या विश्वकरंडक स्पर्धेत जरी त्याला मॅक्सन कार्लसन कडून हार पत्करावी लागली असली तरी जागतिक क्रमवारीत त्याचं स्थान सुधारलंय। विश्वनाथन आनंद आता 9व्या स्थानावर आहेत। तर याशिवाय या स्पर्धेत उपविजेता ठरलेला आपल्याच भारताचा 18 वर्षीय R प्रज्ञानंद हा या क्रमवारीत 19व्या क्रमांकावर आलाय। एकूणच बुद्धिबळमध्ये भारताला 2 हिरे मिळालेत आणि त्यांच्यासोबत देशाचं आणि देशासोबत या बुद्धिबळ क्षेत्रातलं आपलं भविष्यही उज्ज्वल असणार आहे, यात काहीच शंका नाही। तर याचबरोबर तुम्हाला आज काय पॉझिटिव्ह ऐकायला मिळालं याबद्दल आम्हाला नक्की कळवा। आमच्या गोमंतक TV या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह रहा।